हॅलो, हा. खासदार साहेब बोलतात का? हो बोलतोय. साहेब, केम मधून बोलतो मी, प्रहार संघटना. बोला की. काय नाही साहेब, आपल्या केमच्या रेल्वेचा विषय साहेब तुम्हाला 2-4 वेळा निवेदन वगैरे दिलेले आहेत. हा. तर आमच्यासाठी जर तेवढं सहकार्य केलं तर बरं होईल. तुम्हाला केमने भरपूर दिलेलं आहे आमच्या करमाळ तालुक्याने. अरे बाबा, ते आपण ह्याला मंजूर करून पण सेंट्रल बोर्डीला स्टॉपला पाठवलेले आहे आपण. हा हा हा. ते आता जेव्हा अधिवेशन चालू होईल तेव्हा ते स्टॉप मंजूर. साहेब, तुमचं पुण्याला आज मीटिंग होते. तुम्ही आमच्या या गोष्टीसाठी आवाज उठवला पाहिजे, कारण केम मध्ये कुंकू कारखाने वगैरे आणि कुठल्याच गोष्टीमध्ये शेवटची बॉन्डचं गाव आहे माढा तालुक्याचं आणि केमचं साहेब. मला माहिती केम कोंकाचं गाव आहे बाबा. हा हा ते मंजूर केले आपण मिटिंगला, इथल्या महाराष्ट्राच्या मिटिंगला आपण मंजूर केलंय. हा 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 हा. त्याचा अधिकार आहेत ना, ते केंद्रीय बोर्डाला असतात स्टॉप द्यायचे. हो साहेब. हा हा हा. तर ते होऊन जाईल. अधिवेशन चालू झालं की तिथं जरा बसून थोडा फॉलोअप केला की तुम्ही जर फॉलोअप घेतला ना साहेब, आमचं केमचं नंदन होईल बरं का. कारण तुमचं कधी उपकार आम्ही विसरणार नाही. हे पक्ष वगैरे विषय सोडून द्या, पण तुम्ही आमच्यासाठी खासदार म्हणून काहीतरी केलं पाहिजे, आम्हाला अपेक्षा आहे तुमच्यापासून. 100% होणार, त्यात काय अडचण नाही. तेवढं प्रयत्न करा. आम्ही काय माहितीये का, आता आज ग्रामपंचायतची वगैरे ग्रामसभेची मिटिंग झाली, त्यात आम्ही निवेदन वगैरे रेल्वे बोर्डाला देणार आहे. तर तुम्ही सदस्य रेल्वे बोर्डाचे, तर तुमच्यापासून अपेक्षा आहे आम्हाला की तुम्ही ह्या गोष्टीसाठी पूर्णपणे लक्ष देऊन ह्या गोष्टी आमच्यासाठी करावा. सोलापूर रेल्वे बोर्डाचा सदस्य, इथल्या लोकल बोर्डाचा आहे मी. हा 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 साहेब. हा हा. पण मी रेल्वे बोर्डाला जाऊन भेटतो, काळजी करू नका. मी ऑलरेडी प्रस्ताव, आपण केंद्रामध्ये आपलं आहे सर्व गोष्टी, त्यासाठी दुसरं काही नाही. काय नाही ते करून घेणार आहे मी जाऊन. साहेब, तेवढं फक्त एवढंच करा. रेल्वेचं जर झालं ना, बाकी काय ना की आमचं एवढं शेतकऱ्यांनी वगैरे जमिनी वगैरे दिल्या तर ही स्वतः हे झालं तर कुंकासाठी मार्केट सगळं पूर्ण असं MIDC वगैरे यासाठी रोडमुळे किंवा रेल्वेमुळे झाले ना आतापर्यंत. ठीक आहे. वंचित राहिले साहेब केम, माहिती आहे का? येस, ठीक आहे. धन्यवाद साहेब, धन्यवाद बरं का.